नमस्कार. जावा प्रोग्रामिंग मराठीमधून या कम्प्युटर्सच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज जावा प्रोग्रामिंगच्या तिसऱ्या भागामध्ये जावा प्रोग्राम लिहिण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या एडिटरमध्ये नोटपॅड प्लस प्लसचा वापर करूया. त्यासाठी नोटपॅड प्लस प्लस डाउनलोड करू आणि त्याचा सेटअप करू. इन्स्टॉल गूगल नोटपॅड प्लस प्लस डाउनलोड. नोटपॅड प्लस प्लस डाउनलोड का करायचं तेही सांगतो. आणखी नोटपॅड प्लस प्लस 7.8.8 रिलीज ही लेटेस्ट रिलीज आहे, ती आपण डाउनलोड करून घेऊ. डाउनलोड केली की आपल्याला इथे नोटपॅड प्लस प्लस अतिशय छोटंसं सॉफ्टवेअर आहे, ते डाउनलोड होईल. ते डाउनलोड झालं की त्याचा आपण सेटअप करू. ओपन फाईल. यस. काल आपण नोटपॅडमध्ये पहिला प्रोग्राम केला होता. आज आपण नोटपॅड प्लस प्लसमध्ये प्रोग्राम करू, जावाचा प्रोग्राम, जेणेकरून आपल्याला दोन्हीमधला फरक लक्षात येईल. आपलं काम थोडंसं सोपं व्हावं, इंडेंटेशनमध्ये आपल्याला वेगळा वेळ द्यायला लागू नये यासाठी म्हणून आपण नोटपॅड प्लस प्लसचा वापर करणार आहोत. लॉग फाईल आली आहे. नोटपॅड प्लस प्लस सुरू झालेला आहे, तेव्हा आपण गूगल क्लोज करू. न्यू टॅब आहे. आपल्याला प्रोग्राम लिहायचा आहे. मी सर्वात प्रथम पहिल्यांदा फाईल सेव्ह करतो. फाईल सेव्ह ॲज. कुठे सेव्ह करायची आहे तर आपल्याला ती फाईल सी ड्राईव्ह जावा अंडरस्कोर एक्झाम्पल्स इथे सेव्ह करायची आहे. प्रोग्रामला नाव समजा प्रोग्राम 002.java असं द्यायचं आहे. प्रोग्राम 002.java आणि जावा सोर्स फाईल सेव्ह टाईप ॲज जावा सोर्स फाईल असं आपण त्याला दिलं. क्लास. आता कंट्रोल प्लस प्रेस केलं असतं, कंट्रोल प्लस प्लस प्रेस करत राहिलं की आपल्याला फॉन्टची साईज मोठी करता येते. काल सांगितल्याप्रमाणे आपल्याला प्रोग्रामला जे नाव दिलेलं आहे तेच नाव आपल्याला क्लासला द्यायला लागेल. आता कर्ली ब्रॅकेट देऊन आपण एंटर केलं की आपोआप आपला कर्सर हा एक टॅब पुढे जातो. पब्लिक स्टॅटिक व्हॉइड मेन स्ट्रिंग आर्ग्युमेंट्स. कमांड लाईन आर्ग्युमेंट्स काय आहे हे पुढे आपण पाहू. आता इथे कलर कॉम्बिनेशन्स वेगळे आलेले आहेत. पुन्हा आपण कर्ली ब्रॅकेट दिला आणि पुढं टाईप केलं, एंटर केलं की टॅब की पुढे गेलेली, म्हणजे आपला वेळ वाचतो. सिस्टीम डॉट आउट डॉट प्रिंटएलएन प्रिंट देऊ. एम कम्प्युटर्स सिस्टीम डॉट आउट डॉट प्रिंट इचलकरंजी. सिस्टीम आउट डॉट प्रिंट डिस्ट्रिक्ट कोल्हापूर. अशा पद्धतीने मला हा प्रोग्राम लिहायचा आहे. यातलं सगळ्यात महत्त्वाची सूचना, प्रोग्राम फाईल जसं सेव्ह केलेलं आहे त्याच पद्धतीनं क्लासचं नाव किंवा क्लासचं जे नाव आपण दिलं आहे त्या नावानं आपल्याला ती जावा फाईल सेव्ह करायची आहे. पब्लिक स्टॅटिक व्हॉइड मेन स्ट्रिंगचं एस आपल्याला कॅपिटल हवं आहे आणि सिस्टीम आउट डॉट प्रिंट एलएनमधलं एससुद्धा कॅपिटल आहे. इन्व्हर्टेड कॉमाच्या आतमध्ये आपण आपल्याला हवं तसं कॅपिटलायझेशन करू शकतो. आपला हा प्रोग्राम सेव्ह झालेला आहे. इथून आपल्याला कंपाईल नाही करता येत. आपण कमांड प्रॉम्प्टला जाणार आहोत. कमांड प्रॉम्प्टला जाण्यासाठी सुद्धा दुसरी किंवा आपल्या आहे त्या फोल्डरमध्ये जाण्यासाठी सुद्धा एक दुसरी ट्रिक आहे, ती आपण उद्या पाहणार आहोत. CD जावा अंडरस्कोर एक्झाम्पल्स जावा सी कंपाईल करायचं आहे. प्रोग्राम 002.java. काही एरर्स असतील तर येतील, अदरवाईज कमांड प्रॉम्प्ट येईल. कमांड प्रॉम्प्ट आलेला आहे. आपल्याला रन करायचं आहे. जावा प्रोग्राम 002 डॉट नाही, जावा नाही, क्लास नाही. तर आपल्याला एम कम्प्युटर्स इचलकरंजी डिस्ट्रिक्ट कोल्हापूर हे सर्व काही एकाच लाईनमध्ये आलेलं आहे. हे सर्व काही एकाच लाईनमध्ये आलेलं आहे. आपल्याला ते एका लाईनमध्ये नको आहे. आपल्याला ते एका लाईनमध्ये नको आहे. तर आपण काय करायला हवं, तर मी आता हे दोन्ही विंडो समोरासमोर घेतो जेणेकरून आपल्याला सोपं पडेल समजावून घेण्यासाठी सुद्धा. आणखी थोडा फॉन्ट लहान कर. आता आपण इथे प्रिंट कमांड वापरली होती, त्याच्याऐवजी प्रिंट एलएन कमांड वापरतो, म्हणजे आपल्याला नवीन आणखीन एक कमांड समजेल.
प्रिंटसुद्धा आपल्याला वापरता येईल, पण प्रिंट आणि प्रिंट एलन पहिल्यांदा बघून घेऊया. हे मी सेव्ह केलं. सेव्ह केल्यानंतर पुन्हा इथे आलो मी कमांड प्रॉम्प्टला, जावा सी प्रोग्राम 002.java जावा प्रोग्राम 002. तर प्रिंट हे एकाच लाईनमध्ये होतं आणि प्रिंट एल कमांड काय करते तर एक लाईन प्रिंट झाल्यानंतर म्हणजे त्याच्या इन्व्हर्टेड कॉमामधला कंटेंट प्रिंट केल्यानंतर कर्सर नेक्स्ट लाईनला घेऊन जातो आणि प्रिंट त्याच लाईनला कर्सर ठेवतो. तर प्रिंट आणि प्रिंट एल हे मला वाटतं आपल्याला या प्रोग्राममध्ये समजलेलं आहे. त्याच्यापेक्षा आणखीन काही आपल्याला याच्यामध्ये करता येईल का, तर सी प्रोग्रामिंगमध्ये जसं एस्केप सिक्वेन्स काम करत होतं तसं एस्केप सिक्वेन्स जावामध्येही काम करतं हे चेक करूया. पुन्हा सेव्ह, नेहमीप्रमाणे आपल्याला सेव्ह करावं लागेल. प्रोग्राममध्ये बदल केल्याबरोबर आपल्याला पुन्हा ते कंपाईल करावे लागतील आणि जावा प्रोग्राम 002 काय झालं तर प्रिंट कमांड वापरली आहे आणि स्लॅश एन कमांड दिली आहे, त्यामुळे प्रत्येक गोष्ट नवीन लाईनला आलेली आहे. म्हणजे स्लॅश एन कमांड काम करते. स्लॅश टी कमांड आपण इथे देऊ, स्लॅश टी कमांड आपण देऊ. इथे 2 वेळा स्लॅश टी दिलं मी, स्लॅश टी याप्रमाणे 2 वेळा आणखीन स्लॅश टी पुढं दिलेलं आहे. सेव्ह करू, कंपाईल करू. ॲरो कीजचा वापर करून मागील कमांड तुम्ही टाईप न करता सुद्धा घेऊ शकता. टॅब की प्रेस केल्यामुळं आपल्याला कंटेंट एक टॅबनी पुढं इथं प्रिंट झालेलं दिसत आहेत. सी प्रोग्रामिंगमधील एस्केप सिक्वेन्स इथे सुद्धा व्यवस्थित काम करते हे आपण इथे चेक केलं. आता मला जर समजा इन्व्हर्टेड कॉमामध्ये हवं असेल तर स्लॅश सिंगल कोट, समजा मला कम्प्युटर झाल्यानंतर पुन्हा सिंगल कोट पूर्ण करायचं आहे ते प्रिंट केलं. डबल कोट प्रिंट करायचे असतील डबल कोट स्लॅश आणि डबल कोट आपण टाईप करू, स्लॅश डबल कोट. तर सिंगल कोट कसं प्रिंट करायचं, डबल कोट कसं प्रिंट करायचं हे आपण इथं आता केलं. होतं का, कंपाईल करू, पुन्हा रन करू. सिंगल कोटमध्ये एम कम्प्युटर्स, डबल कोटमध्ये इचलकरंजी, डिस्ट्रिक्ट कोल्हापूर हे प्रिंट झालेलं आहे. आता आपण नोटपॅडचा वापर न करता नोटपॅड प्लस प्लसचा वापर केलेला आहे. नोटपॅड प्लस प्लसचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे कलर वेगळ्या पद्धतीने आलेले आहेत. इंडेंटेशन ऑटोमॅटिकली होतं, हा 2 फायदे यातून आपल्याला मिळतात. आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे एडिटर्स दिलेले आहेत. सगळ्यात जास्त वापरलं जाणारं इक्लिप्स हे एडिटर आहे, परंतु आपल्याला सेंटेक्स लक्षात राहावे त्याच्यासाठी टायपिंग करणं गरजेचं आहे. त्यामुळे आपण काही दिवस नोटपॅड प्लस प्लसमधून आपला जावाचा प्रोग्राम लिहिणार आहोत. एवढा प्रोग्राम करून पहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरही करायला विसरू नका. धन्यवाद.